आता आपण मागच्या लेक्चरला जे बघितलेलं आहे त्याच्या पुढचा पार्ट बघणार आहे. दॅट इज द प्रॉपर्टीज ऑफ नर्व फायबर्स. सिनॅप्स बघितला की त्यातच जे नर्व फायबर्स आहेत त्याच्या काही इम्पॉर्टंट किंवा स्पेसिफिक विशिष्ट अशा प्रॉपर्टीज आहेत त्या आपण वन बाय वन स्टडी करणार आहे. फर्स्ट वन इज द एक्सायटेबिलिटी अँड इरिटेबिलिटी. Actually, nerve fibers have polarized membrane and thus they have the ability to perceive stimulus and enter into a state of activity. म्हणजे कुठल्याही ह्याचं आपल्याला स्टिम्युलसचं ज्ञान होणं ते रिस्पॉन्स देण्यासाठी आपण त्याचं परत इम्पल्स ट्रान्समिट करतो. हे फार महत्त्वाचं आहे. परसिव्ह स्टिम्युलस अँड एंटर इंटू ए स्टेट ऑफ ॲक्टिव्हिटी. त्याच्यावरती आपण नंतर ॲक्शन घेतो. Then second property is conductivity, that it is the ability of nerve to transmit impulses along the whole length of axon. That is important. Axonची जेवढी लेंथ असेल तेवढ्या ह्याच्यामध्ये इम्पल्स ट्रान्समिट करणं ही कॅरेक्टरिस्टिक आहे. दॅट इज कंडक्ट करणं, कंडक्टिव्हिटी. देन नेक्स्ट वन इज द स्टिम्युलस. हा स्टिम्युलस जो आहे इट इज एनी डिटेक्टिबल किंवा फिजिकल, केमिकल किंवा इलेक्ट्रिकल कुठल्याही टाईपचा तो स्टिम्युलस असू शकतो. आणि असा जो चेंज आहे इन द एक्सटर्नल ऑर इंटरनल एन्व्हायरमेंट विच ब्रिंग्स अबाउट एक्सायटेशन इन ए नर्व ऑर मसल ऑर ऑर्गन ऑर ऑर्गॅनिझम, कशाही टाईपने त्याचा एक्सायटेशन होऊ शकतं. अँड ए स्टिम्युलस मस्ट हॅव ए मिनिमम इंटेन्सिटी. दॅट मिनिमम इंटेन्सिटी ऑफ स्टिम्युलस इज कॉल्ड ॲज द थ्रेशहोल्ड स्टिम्युलस. अँड दॅट थ्रेशहोल्ड स्टिम्युलस इन ऑर्डर टू बी इफेक्टिव्ह. स्टिम्युलस जो आहे तो थ्रेशहोल्ड स्टिम्युलस आहे इन ऑर्डर टू बी इफेक्टिव्ह. ॲक्च्युली स्टिम्युलस जो आहे तो दोन टाईपचा आहे. एक आहे सबलिमिनल ऑर वीक स्टिम्युलस विल हॅव नो इफेक्ट अँड अदर वन इज द सुप्रालिमिनल दॅट इज द स्ट्रॉंग स्टिम्युलस विल प्रोड्यूस द सेम डिग्री ऑफ इम्पल्स विच इज ॲज इन द थ्रेशहोल्ड स्टिम्युलस. अशा पद्धतीनं स्टिम्युलस ही सुद्धा नर्व फायबरची कॅरेक्टरिस्टिक इम्पॉर्टंट आहे. देन द नेक्स्ट प्रॉपर्टी दॅट इज द समेशन इफेक्ट. आता हा समेशन इफेक्ट काय आहे तर ए सिंगल सबलिमिनल स्टिम्युलस विल हॅव नो इफेक्ट. वीक असतो इफेक्ट. बट वेन मेनी सच वीक स्टिम्युलाय आर given again and again they may produce an impulse due to summation of effect. ह्याचे नंबर ऑफ एक्झाम्पल्स आपल्या डेली रुटीनमध्ये असतात. त्याला समेशन इफेक्ट म्हटलेला आहे नर्व फायबरचा. दॅट इज द प्रॉपर्टी ऑफ नर्व फायबर. द नेक्स्ट प्रॉपर्टी इज ऑल ऑर नन लॉ. द नर्व विल आयदर कंडक्ट द इम्पल्स अलॉंग विथ इट्स एंटायर लेंथ. मगाशी आपण बघितलं की जेवढी लांबी असेल तिथपर्यंत पूर्ण स्टिम्युलस कंडक्ट करणं काम आहे. तर इथं अलॉंग द एंटायर लेंथ ऑर विल नॉट कंडक्ट द इम्पल्स ॲट ऑल. म्हणजे ऑल ऑर नन फिनॉमिनॉनप्रमाणेच त्याचं काम आहे. अँड धिस ऑकर्स इन केस ऑफ वीक स्टिम्युलस दॅट इज द सबलिमिनल स्टिम्युलस. The next property is a refractory period. It is the time interval which is very low or about millisecond. हा टाईम पिरियड जो आहे तो और टाईम इंटरवल आहे खूप कमी असतो. ड्युरिंग विच ए नर्व फेल्स टू रिस्पॉन्ड टू ए सेकंड स्टिम्युलस इवन और इफ इट इज स्ट्रॉंग. स्ट्रॉंग जरी किंवा सुप्रालिमिनल असला तरीसुद्धा तिथं रिस्पॉन्ड देण्याची शक्यता खूप कमी वेळात असते किंवा लगेच पुढचा स्टिम्युलस येतो. हे आपण अनुभवतो आहे प्रत्येक आपल्या डेली रुटीनमध्ये. देन नेक्स्ट इज द सिनॅप्टिक डिले. इम्पल्स ट्रान्समिट होताना हा सिनॅप्स जो आहे तो 0.3 to 0.5 मिलीसेकंदमध्ये
क्रॉस करतो सिनॅप्स आणि त्याच्यासाठी जे न्यूरोट्रान्समीटर तयार होतं, रिलीज होतं एका ॲक्झॉनमधनं दुसऱ्या ॲक्झॉनमध्ये इम्पल्स ट्रान्समिट होताना किंवा एक्सायटेशन होत असताना डेंड्रॉन्समध्ये न्यूरॉनमधनं अशा पद्धतीनं सिनॅप्टिक डिले होण्याची शक्यता असते. द नेक्स्ट प्रॉपर्टी इज सिनॅप्टिक फटीग. आता फटीग म्हणजे दमणं हा भाग आपल्याला माहिती आहे, आपले मसल फटीग होतात. इथं सिनॅप्टिक फटीग ही टर्म आहे, प्रॉपर्टी आहे नर्व फायबरची. दॅट इज ट्रान्समिशन ऑफ नर्व इम्पल्स ॲक्रॉस द सिनॅप्स स्टॉप्स टेम्पररीली, थोड्या कालावधीपर्यंत थांबते अँड ड्यू टू डिप्लिशन ऑफ न्यूरोट्रान्समीटर. सिनॅप्समध्ये जर न्यूरोट्रान्समीटर रिलीज झालं नाही तर ती जी इम्पल्स आहे across the synapse, it stops temporarily. And last property is velocity. Actually, velocity is also one of the important property or characteristic of nerve fiber. It is the rate of transmission of impulse, or the rate of transmission of impulse is higher in long and thick nerves. जे लांब आणि थिक नर्व्ज आहेत त्यांच्यामध्ये ही कॅरेक्टरिस्टिक जी आहे ती किंवा त्याचा रेट जो आहे व्हेलॉसिटीचा हा जास्त असतो आणि त्याच्याबरोबर इट इज हायर इन होमिओथर्म्स. आता होमिओथर्म आणि पॉयक्युलोथर्म ह्या दोन टर्म्स आहेत. होमिओथर्म्स म्हणजे उष्ण रक्तीय वॉर्म ब्लडेड ॲनिमल आणि पॉयक्युलोथर्म्स म्हणजे कोल्ड ब्लडेड ॲनिमल्स, उष्णरक्तीय आणि शीतरक्तीय असे दोन प्रकार आहेत. होमिओथर्म्स जे आहेत ते वॉर्म ब्लडेड आहेत, तर त्यांच्यामध्ये व्हेलॉसिटी जास्त असते. अल्सो ट्रान्समिशन इज हायर इन व्हॉल्युंटरी, ऐच्छिक मसल्स जे किंवा फायबर्स आहेत त्यांच्यामध्ये जास्त आहे दॅन इन व्हॉल्युंटरी नर्व्स. आणि त्याच्याबरोबर तशाच पद्धतीनं इट इज फास्टर इन मेड्युलेटेड नर्व फायबर्स दॅन द नॉन मेड्युलेटेड नर्व फायबर्स. अशा पद्धतीनं ह्या प्रॉपर्टीजवरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता ह्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आपल्याला स्टडी करायचा आहे, दॅट इज द जनरेशन ऑफ नर्व इम्पल्स. ॲक्च्युली ट्रान्समिट नर्व इम्पल्स झाल्यानंतर ती जनरेट होते आणि हे जनरेशन होत असताना त्याच्या दोन स्टेप्स आहेत महत्त्वाच्या. एक आहे डिपोलरायझेशन आणि दुसरी आहे रिपोलरायझेशन. सी इन द डायग्रॅम देर आर polarization and depolarization. This diagram shows the polarization and depolarization of the along a nerve. तर इथं तुम्हाला डायग्रॅमॅटिकली जे काही आयन्स दिसत आहेत कॅटायन्स किंवा ह्या मेम्ब्रेनच्या वरती नर्व फायबरच्या वरती हा सोडियम पोटॅशियम पंप आहे, रेस्टिंग आहे ॲक्झॉनचं, त्याच्यानंतर एक्सायटेड ॲक्झॉन आहे. अशा पद्धतीने इम्पल्स ट्रान्समिट होत जाईल, तसा बदल होत जातो, आयन्स कमी जास्त होत जातात. हे मेम्ब्रेन पोलराइज्ड, डिपोलराइज्ड आणि रिपोलराइज्ड निगेटिव्ह आयन्स दाखवलेले आहेत. हे सगळे जे चेंजेस आहेत ते नर्व इम्पल्स जनरेट होत असतानाचे आहेत. म्हणजे ॲक्च्युली इम्पल्स ट्रान्समिट होत असताना कशा पद्धतीनं त्याचं पोलरायझेशन आणि डिपोलरायझेशन होतं हे आपल्याला शॉर्टमध्ये स्टडी करायचं आहे. ॲक्च्युली द नर्व इम्पल्स इज ए वेव ऑफ बायोइलेक्ट्रिकल और इलेक्ट्रोकेमिकल डिस्टर्बन्सेस पासिंग अलॉन्ग ए न्यूरॉन. इम्पल्स कशी पास होते तर इट इज ए बायोइलेक्ट्रिकल और बायोकेमिकल डिस्टर्बन्स पासिंग अलॉन्ग ए न्यूरॉन. आता हे न्यूरॉन जे आहेत त्याच्यामध्ये एक्सटर्नल टिश्यू फ्लुइड जो आहे त्याच्यामध्ये सोडियम आणि पोटॅशियम आयन्स दिसत आहेत आपल्याला डायग्रॅममध्ये बघा, सोडियम आणि पोटॅशियम आयन्स. बट पोटॅशियम आयन्स there is predominance of sodium and
chloride ions. While potassium is predominant within the fiber or in the intracellular fluid. दिसतंय डायग्रॅममध्ये बघा आपल्या इथं व्यवस्थित लक्ष देऊन बघा. दिस कंडिशन इज ए रेस्टिंग nerve and that is called as a polarized state. ही कंडिशन जी आहे ती या डायग्रॅममध्ये दिसते, दॅट इज द पोलराइज्ड स्टेट. इथं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्ज आहे आयन्सचा डायग्रॅममध्ये बघू शकता. तर अशा पद्धतीनं सोडियम पंप्स किंवा सोडियम पोटॅशियम पंप जो आहे दॅट अलाउज द एंट्री ऑफ पोटॅशियम आयन्स इनसाइड द मेम्ब्रेन अँड एक्झिट ऑफ सोडियम आयन्स. अशा पद्धतीनं ह्या डायग्रॅममध्ये आपल्याला स्ट्रक्चर दिसतंय. ॲक्च्युली द रेस्टिंग पोटेन्शियल ऑफ द मेम्ब्रेन इज मेंटेन्ड अनलेस द स्टिम्युलस रिचेस द न्यूरॉन. म्हणजे इथं रेस्टिंग पोटेन्शियलमधनं हा स्टिम्युलस मेंटेन करायला पाहिजे, त्याच्यानंतर तो स्टिम्युलस न्यूरॉनमध्ये, आणि एनी चेंज ऑर डिस्टर्बन्स टू द मेम्ब्रेन will cause sodium ions to enter into the membrane and lower the potential difference. Thus, the membrane becomes more permeable to potassium. इथं आता चेंज व्हायला लागलेलं आहे. इथं सोडियम पोटॅशियम पंप आहे, त्याच्यामुळं एक्सायटेशन ॲक्झॉनचं वाढलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं जनरली हे कॅरेक्टरिस्टिक किंवा डिपोलरायझेशन जे आहे ते आपण स्टडी करतो आहे. ड्युरिंग रेस्टिंग पोटेन्शियल सोडियम अँड पोटॅशियम गेट्स क्लोज्ड, दस रेस्टिंग पोटेन्शियल इज मेंटेन्ड. अँड ड्युरिंग डिपोलरायझेशन ओनली सोडियम आयन्स गेट्स ओपन अँड दस सोडियम रशेस इन टू द ॲक्झॉन अँड ब्रिंग the depolarization. See in the diagram, sodium ion enters from here and depolarization takes place. Actually हे जे मेम्ब्रेन आहे तर ह्या मेम्ब्रेनमधनं जे इलेक्ट्रोनिगेटिव्ह मेम्ब्रेन होतं, मेम्ब्रेन बिकम्स इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. जे निगेटिव्ह होतं ते इलेक्ट्रोपॉझिटिव्ह एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड जो आहे तो इलेक्ट्रोनिगेटिव्ह ECF एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे आणि इनर मेम्ब्रेन बिकम्स इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. आणि अशा ज्या व्हॅल्यू आहेत ॲक्शन पोटेन्शियलच्या +30 to 60 मिलीव्होल्ट्स आहेत. अँड धिस ब्रिंग्स डिपोलरायझेशन इन द नेक्स्ट पार्ट इटसेल्फ रिपोलराइज्ड. म्हणजे पुढं बघा ह्या डायग्रॅममध्ये लक्षात येतं आहे पोलराइज्ड स्टेट एंटायर इथं पोलराइज्ड मेम्ब्रेन आहे, त्यातला थोडा भाग डिपोलराइज, त्याच्यानंतर परत पोलरायझेशन, त्यात डिपोलरायझेशन अँड अगेन रिपोलरायझेशन. अशा पद्धतीनं रिपोलरायझेशन स्टेपमध्ये चेंज इन द पोलॅरिटी फ्रॉम डिपोलराइज्ड बॅक टू ओरिजिनल इन रिफ्रॅक्टरी पिरियड. आणि ह्याच्यामुळं लार्ज नंबर ऑफ सोडियम आयन्स इनसाइड, परमिएबिलिटी टू द सोडियम आयन्स डिक्रीजेस अँड मोर परमिएबल टू पोटॅशियम आयन्स. चेंज होत राहतो इम्पल्स जसजशी पुढं पास होत जाईल तसतशी. आणि त्या पद्धतीनं सोडियम आयन्स पास आउट व्हेरी रॅपिडली अँड सोडियम आयन्स एंटर्स स्लोली. पोटॅशियम आयन्स पासेस आउट रॅपिडली अँड सोडियम एंटर्स स्लोली. ॲक्शन जराशी फास्ट आणि सावकाश असे. आणि ही प्रोसेस जी आहे प्रोड्युसिंग स्टिम्युलस, त्याच्यानंतर कॉझिंग डिपोलरायझेशन आणि कॉझिंग रिपोलरायझेशन, ही कंटिन्युअस प्रोसेस इम्पल्स ट्रान्समिट होत असताना होत असते. अशाच पद्धतीनं मेड्युलेटेड नर्व्समध्ये इन द मेड्युलेटेड नर्व्स ट्रान्सपोर्ट पंप अँड गेटेड चॅनेल्स सिनॅप्समध्ये आपण बघितले कॅन ऑपरेट ओनली इन द पार्ट ऑफ नोड ऑफ रॅनवियर. नर्व सेल्समध्ये नोड ऑफ रॅनवियर आहेत. दस ॲक्शन पोटेन्शियल जम्प फ्रॉम नोड टू नोड, म्हणजे ॲक्शन अशी फास्ट पास होत असते. अँड धिस प्रोसेस इज कॉल्ड सॉल्टॅटरी कंडक्शन. दॅट इज इम्पॉर्टंट अँड इट इज ॲट द रेट दॅट इज 120 मिली पर सेकंद. खूप स्पीड जे आहे त्याचं खूप कमी असतं. अशा पद्धतीनं आपण
नेक्स्ट बघा, आपल्याला त्या इम्पल्स स्टेप्स बघायचे आहेत. स्टेप्स इन जनरेशन अँड कंडक्शन ऑफ नर्व इम्पल्स. ह्या लक्षात राहिले की डायग्रॅम थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटतं. इथं स्टेप्स बघा. ॲप्लिकेशन ऑफ स्टिम्युलस ऑन ए रेस्टिंग नर्व, जे डायग्रॅममध्ये आपण बघितलं आहे. त्याच्यानंतर परमिएबिलिटी ऑफ मेम्ब्रेन चेंजेस अँड इट बिकम्स मोर परमिएबल फॉर सोडियम आयन्स. Sodium ions diffuses into the neuron from the extracellular fluid. हा पार्ट महत्त्वाचा आहे. आणि हे असं झाल्यामुळं नंबर ऑफ पॉझिटिव्ह आयन्स इनसाइड ॲक्झॉन इन्क्रीजेस. सोडियम आयन्स डिफ्यूज झाले, त्यामुळे पॉझिटिव्ह आयन्स वाढले. मेम्ब्रेन पोटेन्शियल चेंजेस फ्रॉम -70 मिलीव्होल्ट टू अबाउट 30 मिलीव्होल्ट, म्हणजे इन्क्रीज झालेला आहे. अँड धिस चेंज इन द मेम्ब्रेन पोटेन्शियल इज कॉल्ड ॲक्शन पोटेन्शियल. खूप साध्या पद्धतीनं हा चार्ट जर लक्षात ठेवला तर समजलं जातं. सिन्स द पोलॅरिटी हॅज बीन रिव्हर्स्ड फ्रॉम निगेटिव्ह ऑन आउटसाइड अँड पॉझिटिव्ह इनसाइड, इट इज ऑल्सो कॉल्ड डिपोलरायझेशन. आता आपण लास्ट पेजमध्ये तसंच बघितलं आहे ॲज कम्पेअर्ड टू द एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड. आणि परत रिपोलरायझेशन स्टेज आहे. ॲट द पीक ऑफ ॲक्शन पोटेन्शियल दॅट इज +30 मिलीव्होल्ट, द सोडियम चॅनेल क्लोज अँड पोटॅशियम आयन गेट्स ओपन. चॅनेल्स म्हणजे रूट आहे त्याचा, आणि गेट म्हणजे ओपनिंग्स, दारं खुली होतात. अँड द मेम्ब्रेन बिकम्स मोर परमिएबल टू पोटॅशियम. अशा पद्धतीनं पोटॅशियमला एंट्री मिळते आणि पोटॅशियम आयन्स डिफ्युजेस आउट ऑफ द ॲक्झॉन. आणि मग परमिशन मिळाली की ते ॲक्झॉनमधनं बाहेर जायला सुरुवात करतात. लास्ट स्टेपमध्ये बघा, द इनसाइड ऑफ द मेम्ब्रेन इट बिकम्स लेस अँड लेस पॉझिटिव्ह अँड बिकम्स निगेटिव्ह वन्स अगेन. परत पहिली स्टेज येते. अँड ॲक्झोप्लाझम इनसाइड बिकम्स निगेटिव्हली चार्ज्ड अँड एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड बिकम्स पॉझिटिव्हली चार्ज रिस्पेक्टिव्हली. आणि परत ही प्रोसेस जी आहे ती आणखीन कंटिन्यू होते. थोडासा हा पार्ट एक्सप्लेन करत असताना वेगळ्या पद्धतीनं आणि इथं सांगत असताना एक्सप्लेनेशन डायग्रॅम असं आपल्याला लक्षात येत नाही, तरी पण वाचा, परत लक्षात येईल थोडंसं. आपण परत एकदा रिपीट करू. इथं हा पॉईंट कंप्लीट झालेला आहे. थँक्यू.